तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कधीतरी कळत न कळत आपण एका अशा ठिकाणी जातो जिथे सगळीकडे भूतांचाच वास असतो. पण तिथून तुम्हाला कसे सुटायचे याचं उत्तर हे कदाचित तुम्हाला भेटत नाही. अशीच काही कथा आपण आज ऐकणार आहोत. पण त्याआधी चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर आणि कमेंटवर कळवा. आरती एक 6 वर्षाची मुलगी. ती आपल्या आईबाबांवर एका मोठ्या कॉलनीमध्ये राहायला आली होती. मुंबईपासून आणि पुण्यापासून देखील ती कॉलनी फार लांब होती. पण हो, इथे राहायला आणि यायला अक्षरशः महागामध्ये घरं विकत होते. अशाच ठिकाणी कॉलनी बसली होती. सुरुवातीला तर अक्षरशः 15 ते 20 बंगलेच इथे होते. हळूहळू करून इथे राहायला येत होते. त्यातच आरतीचे घरचे हे इथे राहायला आले होते. पैसे वाचले असाल तर इथे तुम्हाला कोणतीच कमी नसणार असे इकडे होते. स्विमिंग पूल, खेळायला जागा आणि हो, वाटेल ती आईश करायला अक्षरशः मोठ्या लोकांचे बार देखील होते. हळूहळू करून 4 ते 5 परिवार इकडे आले आणि आरतीचेही तिकडे चांगलेच मित्रमैत्रिणी झाले. पण अचानकपणे त्या कॉलनीचा ओनर आला आणि सांगितले, तर आज आपण इकडे एक उद्घाटन करणार आहोत. पण त्याच्या देखील चेहऱ्यावर एक वेगळाच घाम आला होता आणि त्याने एक मोठेसे कापड हे बाजूला केले आणि समोरचं दृश्य पाहताच त्या कॉलनीमधले सगळे लोक हे समोर पाहू लागले. त्यांनी पाहिले की साधारण एक 60 वर्षाच्या आजीचा पुतळा त्यांनी अनावर केला होता. पण हा असा तसा पुतळा नव्हता. अगदी हुबेहूब एक बाईच तिकडे उभी होती असे वाटत होते. सगळे लोक तिकडेच पाहत होते. काहींना असे देखील वाटत होते की एक जिवंत बाई तर नाही ना. सगळ्यांनी प्रश्न केला त्या कॉलनी ओनरला, कोण आहे ते? पण आश्चर्याचं या गोष्टीचं वाटत होते की त्या कॉलनी ओनरनी कोणत्याच प्रश्नाचं उत्तर न देता त्याच क्षणी तिकडे गाडी पकडून निघून गेला. आणि आजूबाजूच्या लोकांनी समज काढली, असेल कोणतरी नातेवाईकातलं, आपण तरी काय बोलायचं, आणि सगळे आपापल्या कामाला लागले. पण आरती आणि तिचेच काही छोटे मित्रमैत्रीण यांच्यात शर्त लागली होती. सगळे असे बोलायचे की ती एक जिवंत बाईच आहे. सगळ्यांना माहित होते की तो एक पुतळा आहे. पण आरतीने आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये एक भीती पसरवली होती. तिने सगळ्यांना सांगितले की हा एक पुतळा नसून जिवंत बाई आहे. एवढा ऐकताच सगळ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. सगळे झोपी गेले आणि आयुष हाला झोपीत असताना त्याला दिसू लागली की त्याच एका खिडकीमधनं कोणीतरी त्याला पाहत आहे. त्याने नीट पाहिले आणि समोरचे जे दृश्य पाहताच तो किंचाळू लागला. कारण की त्याने पाहिले की तीच बाई जी पुतळा म्हणून उभी होती तिला तशीच एकटक पाहत होती. तिथेच दुसरीकडे आरतीची दुसरी मैत्रीण शालाका. तिलाही बाहेर कसला तसला आवाज येत होता. तिने डोकून पाहिले तर समोरचे दृश्य पाहताच तिला भोवळ येऊ लागली. कारण की ती पाहत होती की तिच्याच कॉलनीच्या समोर ती बाई अक्षरशः हिच्याकडे बघून नाचत होती. हे सगळं काय आहे हे यांना देखील कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी आरतीला झालेला प्रकार सांगितला आणि आरतीने सांगितले, किती मूर्ख आहात तुम्ही, मी तुम्हाला अशीच बोलली होती आणि तुम्ही सगळे घाबरलात. असं बोलताच ती एक हास्य देऊ लागली. तिच्या मित्रमैत्रिणींनी देखील सांगितले, ठीक आहे, तुला असंच असेल ना तर एक काम कर, तू आज रात्री ते जाऊन दाखव आणि तिला मिठी मारून ये. आरती तिने ही शर्त स्वीकारली.
ठरल्याप्रमाणे रात्री 12:30 वाजता हे सगळे एकजूट झाले आणि सगळे बोलू लागले, कर लवकर, नाहीतर आमचे आईबाबा उठतील आणि आम्हाला मारतील, कर. आणि आरती हळूहळू करून लांब त्या पुतळ्याजवळ जाऊ लागली. मध्ये मध्ये ती मागे देखील पाहत होती की कदाचित आपली मित्रमैत्रीण आपल्याला सोडून तर जाणार नाहीत ना. पण जशी जशी ती त्या पुतळ्याजवळ जात होती, मनात एक भीती ही वाटत होती. हळूहळू करून ती त्या पुतळ्याजवळ जाऊ लागली आणि पुतळ्याजवळ जाताच ती तशीच त्या बाईकडे पाहू लागली. त्या बाईचा पुतळा तसाच एकटक समोर पाहत होता. तिने नेसलेली ती साडी हिरवीगार ही तशीच लटकत होती आणि तिचे ते चमकणारे डोळे हे देखील तसेच समोर हे चमकत होते. आरतीने मिठी मारली आणि मनात एक समाधान झाले. पण अचानकपणे तिचे मागचे मित्र हे पळत जाऊ लागले. आरतीला कळाले नाही की काय झाले. ती हसू लागली आणि क्षणभरातच तिने वरती पाहिले तर समोरचे दृश्य पाहताच ती देखील जोरात किंचाळू लागली. कारण की तिने पाहिले की पुतळ्याची ती बाई तिने आपली नजर खाली केली होती. तिचे डोळे चमकत होते आणि ते कपाळावरचे मोठे कुंकू आणि त्यात ते भले मोठे हास्य. हे पाहताच आरतीला भोवळ येऊ लागली आणि ती तशीच तिथे चक्कर येऊन पडली. दुसऱ्या दिवशी तिचे डोळे उघडले तर ती आपल्या खोलीमध्ये होती. डॉक्टरांनी काही औषध दिले. आरतीने देखील झालेला सगळा प्रकार सांगितला. पण आईबाबांनी थेट सांगितले, तुझी मस्ती खूप वाढली आहे, तुला सांगितलं होतं ना असं काही करत जाऊ नको. पण आता आरतीला समजले होते की हा काय प्रकार आहे. इकडे सुशील हा देखील कामावरच जाणारा मुलगा. नुकताच ते इकडे राहायला आले होते. सकाळी लवकर जाऊन रात्री उशिरापर्यंत येण्याचा असा तिचं शेड्यूल असायचा. नेहमीप्रमाणेच तो रात्रीचा आपल्या घरी येत होता. पण आज जरा जास्तच उशीर झाला होता. पण चालताना त्याला असे वाटत होते की आज कॉलनीमध्ये खूप गर्दी आहे. पण आजूबाजूला त्याला कोणीही दिसत नव्हते. तिकडचे सगळे लाईट्स हे बंद आणि चालू होत होते. त्यात ते पावसाळ्याचे दिवस. सहज जवळ येताना त्याला आठवायचे की मुलांनी पाहिलेला तो पुतळ्याचा प्रकार. मनात तर भीती असायचीच. पण अचानकपणे असे वाटायचे की त्याच्याच आजूबाजूला कोणीतरी आहे जे सतत त्याच्यासारखेच चालत आहे. पण कहर त्यावेळेला झाली की जेव्हा चालत असताना तसेच त्याच्यासारखे चालण्याचे आवाज येऊ लागले. आजूबाजूला पाहतो तर कोणी नव्हते. पण इथे आवाज तर मात्र चालण्याचा येतच होता. तो तसाच चालू लागला. पण आता बघता बघता 10, 15 आणि 20 जणांचा चालण्याचा आवाज येऊ लागला. त्याला भीती वाटत होती आणि बघता बघता तो धावू लागला. पण धावताना अक्षरशः 30-35 जण त्याच्या मागे जणू शर्यतीमध्ये धावत आहेत असं त्याला भास होत होता. मागे पाहिले पण मागे कोणी दिसत नव्हते. हा प्रकार तरी काय असे त्याला कळत नव्हते. तो तसाच रडू लागला आणि आपली बॅग तशीच तिथे टाकून जोरजोराने धावू लागला. पण अक्षरशः धावताना तो त्या क्षणी तिकडे पडला आणि पडताच क्षणी त्याने पाहिले की त्याच्याच मागे अक्षरशः 30-35 जण हे त्याच्याकडे येत होते. ते इतक्या गतीने धावत होते की कोणत्याही क्षणी ते त्याला तुडवतील. त्याने त्याचे ते डोळे दोन्ही बंद केले आणि पुन्हा उघडतो तर काय, समोर अक्षरशः एक जंगलमध्ये होता तो खुश झाला की आपण त्यांच्यापासून सुटलो. पण कदाचित असे होणार नव्हते. अचानकपणे आजूबाजूच्या झाडांवरनं जणू कोणतरी खाली उतरू लागले. त्यांचे डोळे फुटलेले होते तर कोणाची मुंडी नव्हती. ते ह्याच्याकडे बघून सहज हसू लागले आणि पूर्ण जंगलामध्ये जणू किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. आणि सगळ्यांनी एक एक करून त्यांच्याजवळ असलेली एक छोटीशी बॉटल काढून पिली आणि त्याच्याच डोळ्यात देखत हे मरू लागले आणि विचित्रपणे हे किंचाळू लागले.
हे दृश्य पाहताच तो तिथेच बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी त्याला शुद्ध आली, पण त्याने देखील झालेला सगळा प्रकार सांगितला. नाही, इथे काहीतरी आहे. माझा ऐका इथे. आपण मांत्रिकांना बोलूया. पण तिकडचेच असलेले जणू स्वतःला निडर समजणारे सुरेश यांनी सांगितले, आता तुम्ही मुलांच्या मध्ये हो मिळवा आणि इथे भूताय असला पसरवा. असं काही नाहीये, शांत बसा जरा. आणि लोकांनाही असलं काही सांगू नका. हे बघा, आपल्या कॉलनीची रेप्युटेशन खराब झाली ना, तर इथे आजूबाजूला मॉल वगैरे काही होणार नाही. आपल्याला कुठला भाडा भेटेल. असं बोलताच सुरेश हे तिथून निघू लागले. रात्रीचे आता सगळे लोकर घरी जात असे. या पूर्ण मोठ्या कॉलनीमध्ये भूताटकी आहे अशी अफवा पसरू लागली. त्यातच सुरेश हा आपल्या घरातून सहज त्या पुतळ्याकडे पाहत होता आणि तो बोलला, या पुतळ्यामध्ये तर काही नाही ना. यालाच सगळे घाबरतात. उद्या सकाळीच हा पुतळा मी तोडून टाकतो. बघूया कोण काय करतंय. उगाच लोकांना भीती. असं बोलताच तो झोपी जाऊ लागला. पण इथे झोपी गेला असताना जणू त्याला घाम येऊ लागला. त्याला असे वाटू लागले की सगळीकडचे पंखे बंद आहेत. त्याने तिची नजर ही उघडली आणि समोरचे दृश्य पाहताच तो इतक्या विचित्रपणे किंचावू लागला की जणू त्याला त्याचे मरण दिसू लागले. कारण की तो पाहत होता की त्याच्या छातीवर तीच म्हातारी बाई बसली होती आणि तिचे केस हे अक्षरशः हे लटकत होते आणि तिचे ते कपाळावरचे मोठे कुंकू हे चमकत होते. ती सुरेशच्या गळ्यावर हात लावू लागली आणि रागारागाने बोलू लागली, तू माझा पुतळा हटवणार काय? तुझी इतकी हिंमत? आता बघच मी काय करते ते. एक चित्रविचित्र हास्य देत ती तिच्या गळ्याजवळ आपले हात फिरवू लागली आणि क्षणभरातच तिचे ते रूप बदलले. ती पांढरी पडू लागली आणि जणू त्या पूर्ण घरामध्ये हा किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. पण अचानकपणे सुरेशने तिला ढकलले आणि घराच्या बाहेर अक्षरशः धावत गेला. पण धावताना तो इतक्या लवकर खाली आला की त्याला विश्वास देखील बसले नाही. 5व्या मजल्यावर राहणारा सुरेश अक्षरशः क्षणभरातच खाली आला आणि नंतर त्याला आठवले की जणू त्याने एका विहिरीमध्ये उडी मारल्यासारखा तो खाली आला. हा प्रकार तरी काय हे त्याला समजत नव्हते. तो मोठमोठ्याने किंचावू लागला आणि कॉलनीमधले सगळे लोक एकत्र येऊ लागले. काय वाटतंय तुम्हाला? या कॉलनीमध्ये भूताटकीचा प्रकार असेल? आणि हो, भूताटकीचा प्रकार जाऊ द्या, त्या पुतळ्याचं रहस्य काय असेल? आणि हो, जे त्या लोकांच्या आणि त्या मुलाच्या मागे 30-35 भूतं जे धावत येत होते त्यांचं रहस्य काय असेल? या सगळ्यांचे उत्तर आपल्याला पुढील भागांमध्ये भेटतील. पण त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर आणि कमेंटवर कळवा. भेटूया पुढील भागांमध्ये.